Flipkart, which Carlo? Clear the screen. Yes, sir. Of course, sir. Okay, so we'll start with the redox reaction, new chapter, chapter number 6 in your state board. Maharashtra state board cha book baghitla tar tyachya madhe tumhala chapter number 6 mil. And if you are checking NCERT, then it will be chapter number 8. Okay, first day ahe, mahit asu te kota chapter ahe. Maharashtra state board madhe 6 and NCERT madhe 8. Ata redox reaction madhe kay kay hote baghuya. So before that, tumhala kay maiti hai? ते दत्त बघू पहिलं काय काय शिकणार आहोत आपण त्याची आयडिया घेऊया की सर नवीन चॅप्टर ना येस येस नवीन चॅप्टर ड्यू हेडिंग न्यू चॅप्टर ओके ऑक्सिडेशन अँड रिडक्शन चं कॉम्बिनेशन करेक्ट सो इट विल बी ऑक्सिडेशन अँड रिडक्शन का कॉम्बिनेशन रिडॉक्स म्हटलं की काय असतं रिडॉक्स मध्ये दोन वर्ड येतात रेड अँड ऑक्स असं करू शकतो आपण रेड फॉर रिडक्शन अँड ऑक्स फॉर oxidation. So what you know under this part? Reduction, oxidation. Reactant combines with oxygen. Reduction म्हणजे hydrogen नसतो काय तीन statement होते NCERT ला. Okay. Reduction of hydrogen loss hydrogen gain होतो. किंवा vice versa. Oxidation मध्ये oxygen gain करतो. Hydrogen release करतो. Gain of oxygen is what? Oxidation. Hydrogen release. Gain of oxygen here. And loss of hydrogen. And loss of hydrogen. Hydrogen. And that's exactly opposite. Loss of hydrogen. Negatively charged electrons. नेगेटिवली चार्ज लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन तर निगेटिव्हली चार्ज असणार आहे दॅट इज क्लिअर बट पुढे काय गेन ऑर लॉस कशाचं काय लॉस लॉस ऑक्सिडेशन लॉस ऑक्सिडेशन इज लॉस ओके सो इथे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन लॉस ऑफ इलेक्ट्रॉन येस लॉस ऑफ इलेक्ट्रॉन आपण वन एन द सेम कन्सिडर करू शकतो ओके व्हॉट एल्स यु नो त्याच्याच अपोजिट रिडक्शन येईल ना हा याचा अपोजिट रिडक्शन आहे अपोजिट रिडक्शन सो इथे गेन आहे इथे काय असेल लॉस लॉस ऑक्सिडायझिंग एजंट मला अजून पण कन्फ्युजन होत ऑक्सिडायझिंग एजंट आणि रिड्युसिंग एजंट मध्ये करू आपण त्याला सिंपल आता ह्याच्यापुढे ह्याच्याबद्दल कन्फ्युजन राहणार नाही मला पण होतं जेव्हा मी 11-12 शिकलो होतो मला पण झेपत नव्हतं काय रिडक्शन ऑक्सिडेशन ऑक्सिडायझिंग एजंट काय कोण आहे कसं आहे ऑक्सिडायझिंग हेल्प करू आपण लक्षात नाही ते लक्षात होता म्हणजे वर्ड होता हा तुम्हाला माहिती असं काहीतरी त्याच्याबद्दल सगळं होतं बट काय कन्फ्युजन आहे दोघांमध्ये होतो ऑल इन वन मध्ये वी हॅव सो मेनी आन्सर्स हिअर फ्रॉम सिंबल सिंगल पर्सन विच इज रोल नंबर 43 हु इज मेसेजिंग सो मेनी थिंग्स ओके येस सो आहे ते पण करेक्ट सर येस लूजिंग ऑफ ऑक्सिजन रिड्यूस म्हणतात ना कशासाठी लूजिंग ऑफ ऑक्सिजन लॉस ऑफ ऑक्सिजन येस लॉस ऑफ ऑक्सिजन रिडक्शन आहे व्हॉट एल्स यू नो दॅट्स इट मी आता दुसरं काहीतरी बोललो होतो ना
काय बोललो इथे बी इथं काहीच नाही बोललोय आतापर्यंत तुम्हीच बोललाय आणि जे बोललाय ते मी बोर्ड वर लिहिलेलं आहे सर ऑइल रिंग ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे जो ऑक्सिडेशन करतो ना येस रिसीव्ह करतो इलेक्ट्रॉन्स ओरिजिनेट करतो म्हणजे स्वतः रिड्यूस होतो तो आणि दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करतो येस पहिला आपण सिटीएस रिड्यूसिंग एजंट पण असतो ना रिडॉक्स मध्ये प्रेझेंट असतो आत मध्ये रिडॉक्स सेल्फ रिड्यूसेस स्वतः रिड्यूस होणार आहे अँड दुसऱ्याचं भलं करतो तो स्वतः रिड्यूस होतो स्वतःचा लॉस करून घेतो जसं काही असेल ऑक्सिडायझिंग एजंट आहे देन रिड्युसिंग एजंट पण असेल सेम रिडक्शन ऑक्सिडेशनशी ते रिलेटेड आहेत बघू आपण काय रिलेशन आहे ज्यांना कन्फ्युजन आहे त्यांचं ते दूर होऊन जाईल ओके सर एकदा हे सांगा ना रिड्युसिंग एजंटच काय काय लिहिचं ते सांगा ना एकदा ह्याचे एक्झॅक्टली अपोजिट बघ ऑक्सिडायझिंग एजंट स्वतः रिड्यूस होतोय इफ इट सेल्फ इज रिड्युसिंग अँड विल ऑक्सिडाइज समथिंग देन रिड्युसिंग एजंट काय असेल सर रिड्युसिंग एजंट आहे ना लाईक रिड्युसिंग एजंट इट इज गोइंग टू रिड्यूस असा एजंट आहे जो रिड्यूस करणार आहे दुसऱ्याला कोणाला तरी रिड्यूस करणार आता दुसऱ्याला कोणाला तरी रिड्यूस करतोय सो स्वतःमध्ये ते एक्झॅक्टली अपोजिट होईल तेव्हा असं होणार ना समोर रिड्युसिंग एजंट स्वतः ऑक्सिडाइज होईल ना येस लाईक लेट्स से तुम्ही यु आर अ डोनर तुम्ही कोणाला चॉकलेट देताय ओके सो यु आर अ गिवर इन दॅट केस तुमच्याकडचे तर कमी होणार आहेत ना की तुमच्याकडे तेवढं साधलं तुमच्याकडचे वाढतील जर तुम्ही दिले तर एखादा इलेक्ट्रॉन देतोय एखाद्याला इलेक्ट्रॉन देतोय गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज व्हॉट आता बघा इथेच बघितलं आपण गेन ऑफ इलेक्ट्रॉन एखाद्याला इलेक्ट्रॉन दिले तर वी हॅव धिस पर्सन हा इलेक्ट्रॉन देतोय ह्याला देतोय सो ह्याच्याकडे काय होणार आहे सो हा रिड्यूस झाला हा काय झाला कोणता एजंट झाला हा रिड्यूस झाला पण हा ह्याचं काय झालं मग ह्याने काय केलं ह्याने रिड्यूस केलं ना काय काय पॉइंट बघायचे ते बघून घेऊ फर्स्ट फर्स्ट जे आपला तोच असतो की काय काय पॉइंट येणार आहेत त्याच्यामध्ये तर बघा फर्स्ट तर क्लासिकल आयडिया ऑफ रिडॉक्स रिएक्शन ऑक्सिडेशन रिडक्शन मध्ये काय असतं जी तुम्ही ऑलरेडी सांगितले त्यामुळे फर्स्ट पॉइंट आता सांगत बसायची गरज पण नाही क्लासिकल आयडिया मध्ये तेच येतं की ऍडिशन ऑफ ऑक्सिजन रिमूव्हल ऑफ हायड्रोजन ऍडिशन ऑफ हायड्रोजन रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन जे काही आहे दॅट इज अवर क्लासिकल आयडिया जेव्हा रिडॉक्स रिएक्शन ऑर ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या टर्म्स आल्या फर्स्ट डे टर्म माईक माईक मॉडरी त्या जेव्हा काही त्या टर्म आल्या होत्या त्या टर्म वेअर फॉर ऍडिशन ऑफ हायड्रोजन ऑर ऑक्सिजन अँड रिमूव्हल ऑफ हायड्रोजन ऑर ऑक्सिजन दॅट वॉज अवर क्लासिकल आयडिया ही होती आपली क्लासिकल आयडिया की लाईक स्टार्टिंगची क्लासिकल आयडिया म्हणजे एकदम ओल्ड स्टाईल तर तिथून सुरुवात झाली होती देन त्याच्यानंतर देर सेकंड पॉईंट विच इज अबाउट द इलेक्ट्रॉन ट्रान्सफर ठीक आहे तर काहींना अजूनही कन्फ्युजन असेल ठीक आहे तुम्ही सांगितलं ते गेन लॉस असतं बट स्टील सम ऑफ यू माइट बी कन्फ्युजन एक्झॅक्टली हे कसं होतंय काय होतंय तर सिम्पल आहे जर क्लासिकल आयडिया क्लिअर असेल तर इलेक्ट्रॉन ट्रान्सफर पण इझिली समजतं फक्त त्यासाठी क्लासिकल आयडिया क्लिअर असणं गरजेचं आहे सो हे सगळ्यांना माहित असलं पाहिजे की ऑक्सिडेशन जेव्हा म्हणतो ऑक्सिडेशन आहे ऑक्सिजन आहे त्याच्यामध्ये सो ऑक्सिजनचं काय होणार आहे ऑक्सिडेशन म्हटलं की व्हेन आय मीन टू से ऑक्सिजन ऑक्सिडेशन ऑक्सिजन विल बी ऍडेड ठीक आहे इन टर्म्स ऑफ फक्त ऑक्सिजन बोलू आपण नंतर ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या आपोआप समजतील पहिलं क्लिअर असेल एक तर मग पुढचं जे काही आहे टोटल पाच डेफिनेशन आहेत आपल्याला ऑक्सिडेशनच्या टोटल पाच डेफिनेशन आहेत तुम्ही तीन सांगितल्यात अजून दोन ऍड होणार आहेत आता ह्या पाचच्या पाच डेफिनेशन एका ह्याच्याहून इझिली समजतात पण पहिलं हे क्लिअर पाहिजे एव्हरी वन मस्ट नो ऑक्सिडेशन म्हटलं की ऍडिशन ऑफ बेसिक टर्म ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इथे काय होणार आहे ऑक्सिजनची ऍडिशन होणार आहे दॅट इज माय क्लासिकल आयडिया क्लासिकली दॅट इज द ऑक्सिडेशन व्हॉट फर्स्ट पेज आपलं काय असतं फर्स्ट पेज वर तेवढंच असतं काही टाकतच नाही ना आपण
दीज आर द पॉइंट्स एवढेच ऍड करायचे. आता ह्याच्यानंतर पण जे एक्सप्लेनेशन देतोय ते नवीन पेजवरच एवढे, फर्स्ट पेजवर फक्त एवढंच असू दे की क्लासिकल आयडिया एनसीईआरटी एंड एसएससी. हा आता एसएससी मध्ये काय दिलंय त्यांनी, इंट्रोडक्शन म्हणून आहे फर्स्ट पॉइंट, 6.1 आहे इंट्रोडक्शन. सो दॅट इंट्रोडक्शन इज नथिंग बट क्लासिकल आयडिया. दिस इज रिडॉक्स रिएक्शन इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रॉन ट्रान्सफर इज देअर सप्लिमेंटरी पॉइंट. सप्लिमेंटरी पॉइंट आहे एक्झॅक्ट बघूया आपण, माझ्या पण लक्षात नाही कोणता पॉइंट कुठे आहे. टेक्स्टबुक दे डोंट हॅव हे टाइप्स ऑफ रिएक्शन नाहीये स्टेट बोर्ड मध्ये, हा पार्टच नाहीये. सर येस एनसीईआरटीच्या टेक्स्टबुक मध्ये एनसीईआरटीच्या टेक्स्टबुक मध्ये स्टेट बोर्ड होऊन जास्ती आहे ना, स्टेट बोर्ड चा इन्क्लूड करून अजून इन्फॉर्मेशन. तर आपण स्टेट बोर्ड ची का फॉलो करतोय आता? स्टेट बोर्ड ची का फॉलो करायची? बिकॉज सीईटी स्टुडंट साठी स्टेट बोर्डच पाहिजे ना. सीईटी म्हटलं की तुम्हाला फक्त स्टेट बोर्ड पाहिजे, दॅट्स इट. सीईटी साठी जे सीईटी फोकस्ड आहेत सो त्यांना महाराष्ट्र स्टेट बोर्डचं बुक करायचं, ते सफिशियंट आहे, त्यांना एनसीईआरटी ची गरज नाही. आणि इफ यू आर एमिंग फॉर जेई ऑर नीट इन दॅट केस तुम्हाला एनसीईआरटी पाहिजे. सर बुक हवी आहे का तुम्हाला एनसीईआरटी ची? एनसीईआरटी होतो मला, एनसीईआरटी चे पॉइंट आहेत माझ्याकडे, स्टेट बोर्ड चे पॉइंट बघतोय मी. येस आय कॉपी इट. सर लिहू का आता? हा लिहून घ्या ना. ओके बघा, हा जो पॉइंट आहे स्टेट बोर्ड मध्ये 6.1.1 म्हणून आहे, सप्लिमेंटरी पॉइंट आहे इंट्रोडक्शनचा. फर्स्ट इज इंट्रोडक्शन, सो इंट्रोडक्शनच्या अंडरच हे क्लासिकल आयडिया येतं. ठीक आहे, त्यानंतर हा जो पॉइंट आहे दिस इज अगेन अंडर फर्स्ट पॉइंट 6.1.2 रिडॉक्स रिएक्शन इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रॉन ट्रान्सफर. सो हे इंट्रोडक्शनच्या अंडरच हे सगळे पॉइंट स्टेट बोर्ड मध्ये येतात. देन वी हॅव हा जो पॉइंट आहे 8.2 8.3, तो तिथे आपल्याला 6.2 म्हणून मिळेल इन युअर स्टेट बोर्ड टेक्स्टबुक ऑक्सिडेशन नंबर. सर आता 8.2 च्या हिशोबाने देऊ का 6.1 च्या हिशोबाने देऊ का बुलेट टाकू फक्त? ज्यादा महाराष्ट्र स्टेट बोर्ड पाहिजे हे लिहून घेताना एवढेच पॉइंट लिहून घ्या, राईट डाऊन धीस पॉइंट मेनली. आणि जे सीईटी फोकस स्टुडंट आहेत ना, की ज्यांना महाराष्ट्र स्टेट बोर्डच बुक रेफर करायचे, इवन इफ आय एम टीचिंग फ्रॉम एनसीईआरटी त्यांना तेच बुक रेफर करायचे, तर त्यांच्यासाठी मी फक्त हे सांगून ठेवतोय. त्यांना नंतर असं नको व्हायला की सर कुठून शिकवताय आम्हाला माहित नाही. जेव्हा मी हा पॉइंट चालू करतोय तेव्हा तुम्हाला समजलं पाहिजे की हा अरे हा टेक्स्टबुक मध्ये हा पॉइंट आहे. ज्या ज्या टेक्स्टबुक मध्ये 8.31 जो हाय टाइप्स ऑफ रिडॉक्स रिएक्शन ते एसएससी मध्ये नाही ना, तो पॉइंट नाही आहे म्हणून तो क्रॉस केला ना. दॅट इज नॉट इन एसएससी बोर्ड, एसएससी आय मीन एचएससी. आता एचएससी ओके, देन बॅलन्सिंग 8.3.2 जो आहे हा नाही आहे, दिस इज नॉट इन युअर महाराष्ट्र स्टेट बोर्ड टेक्स्टबुक. आता हे जे ग्रीन ने लिहितोय ते स्टेट बोर्ड मधले आहेत. This will be your 6.3 balancing of redox reaction. So it is supplementary point ahe, tithe to main point ahe 6.3. Then hacha andar balancing of redox reaction cha andar pan apan don point shiknar ahot, we'll learn two points. Lihayachi garaj nahi ithe, so how did or sangun thevdo. Ek ahe oxidation number. Oxidation number cha under balancing hai na. ऑक्सिडेशन नंबर मेथड, देर आर टू मेथड टू बॅलन्स द रिएक्शन, ऑक्सिडेशन नंबर मेथड अँड हाफ रिएक्शन मेथड. दिस विल स्टडी. देन वी हॅव व्हॉट वी हॅव, येस लास्ट पॉइंट एज इट इज 6.4. स्टेट बोर्ड साठी म्हणलं रे तुम्ही, ऐकत नाहीये का? जरा ऐका, लक्ष द्या थोडस. रिपीटेड सेम गोष्ट मला का 10 वेळा रिपीट करायला लावताय? नेटवर्क इश्यू येतो. असा कसा काय नेटवर्क इश्यू येतो? म्हणजे मेन सांगताना मला समजत नाही, मला काही रिझन नका देऊ, मला समजतात तुमचे रिझन. ठीक आहे, परत सांगतो. ग्रीन ने जे लिहिलेले आहेत पॉइंट, दीज आर युअर स्टेट बोर्ड के पॉइंट. व्हाईट मध्ये जे लिहिलेत दीज आर युअर एनसीईआरटी के पॉइंट. ठीक आहे, देन ग्रीन मध्ये जे काही मेन्शन केलंय ते स्टेट बोर्डच्या बुक मध्ये जे आहेत, सो त्या स्टेट बोर्डच्या टेक्स्टबुक मध्ये 6.1 8.1 जो आहे तो 6.1.1 म्हणून आहे, 8.2 आहे जो 6.1.2 म्हणून आहे,
Then the 8.3 ahe, oxidation number in your NCERT ka textbook, that will be your 6.2 in master state ka textbook. Then the types of redox reaction, oxidation number cha under ek point ahe NCERT madhe, jo ki tumhi tumchas karnar ahat, theek hai? Ya veche je presentations astil, these presentations will be on this point. Total char type of reaction hai jete. Aata sangun de hoto, janna interest ahe. So be prepared for that. There are four types of reactions. So at that point, we will do it with your PPTs. Jar interested astil groups aplyakade tevade tar. Sir, amcha group confirm thevavre. Bahu mhanje pahila apan navin na kay deu. Jar navin jhale tevade. Like last time 20-22 students hote, except that bakiche jar ready astil karayla tar pahila tyanna chance deu. त्याच्यातून नसतील तर मग ज्यांनी लास्ट टाइम केले त्यांना परत करता येईल. पहिला बघू म्हणजे तुमची चॉईस असेल कोणाला करायचंय. बघू तो जेव्हा पॉइंट येईल आपला तेव्हा आपण ह्याच्याबद्दल बोलू. देन वी हॅव दिस बॅलन्सिंग ऑफ रिडॉक्स रिएक्शन. जो स्टेट बोर्डच्या टेक्स्टबुक मध्ये ऍज अ न्यू पॉइंट असेल तुम्हाला 6.3 अँड देन फायनली रिडॉक्स रिएक्शन अँड इलेक्ट्रोड प्रोसेस 8.4 तिकडे 6.4. बघा दोन्ही मध्ये चार चार पॉइंट आहेत. येस म्हणजे क्लासिकल आयडिया ऑफ रिडॉक्स रिएक्शन आहे ना. क्लासिकल आयडियाज ऑफ रिडॉक्स रिएक्शन त्याचं काय सर ते म्हणजे ऑर्डर मध्ये आहे ना विचारतोय ते नंबर ऑर्डर मध्ये आहे म्हणजे ऑर्डर मध्येच दिले ना. काय मला तुझा काही डाऊटच समजला नाही काय म्हणणं होतं तुझं. सर राहू द्या काय आलं सर. ओके लिहून घेतले का पॉइंट काय काय आहे पॉइंट सर. येस सर. बघा आता क्लासिकल आयडिया समथिंग दॅट यू ऑलरेडी नो. होपफुली सगळ्यांनाच माहित असेल क्लासिकल आयडिया. क्लासिकल आयडिया म्हणजे ते ऑक्सिजन आणि हायड्रोजनच्या टर्म्स मधल्या गोष्टी. दॅट्स द क्लासिकल आयडिया. त्याचं एक्सटेन्शन विच इज इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रॉन ट्रान्सफर. इलेक्ट्रॉनचा ट्रान्सफर कसा होणार आहे ते पण काहींना माहिती आहे काहींना नसेल माहिती. स्टेट बोर्डच्या टेक्स्टबुक मध्ये जे महाराष्ट्र स्टेट बोर्ड मधून आहेत मे बी त्यांना इलेक्ट्रॉन ट्रान्सफर नव्हतं. इफ आय एम नॉट रॉंग येस ऑर नो होतं का नव्हतं काय काही नाही सर नव्हतं. सांगितलेलं बेसिक त्याचं. हा ओके काहींना सांगितलं असेल काहींना नसेल माहिती. सो दिस इज समथिंग दॅट यू अंडरस्टँड. व्हॉट पियानो वाजतोय आय गेस तो म्हणजे फक्त आयडिया बेसिक आयडिया दिली आम्हाला. बेसिक आयडिया होती तर आता ती त्याच बेसिक आयडिया घ्यायच्या आहेत आपल्याला. सर्वात बेसिक आयडिया जी आहे सर्वात बेसिक आयडिया कोणती आहे तर ऑक्सिजनच्या टर्म मधली. तर तीच बेसिक आयडिया घ्यायची आहे आणि त्याचंच एक्सटेन्शन करून आपल्याला ह्या दोन पॉईंट लर्न करायचे. बेसिकली खूप सिम्पल आहे. एका दिवसात हे आज दोन पॉईंट संपवायचे. खूप सिम्पल आहे कारण ऑलरेडी माहिती आहेत तुम्हाला. फक्त त्याचं लक्षात कसं ठेवायचं कन्फ्युजन कसं दूर करायचंय. ज्यांना जे जे कन्फ्युज असतील ह्या टर्म्स बद्दल तर त्यांचं कन्फ्युजन कसं दूर करायचंय ते आपण बघू ह्या पहिल्या दोन पॉईंटमध्ये. देन देर इज समथिंग कॉल्ड एज ऑक्सिडेशन नंबर ज्याच्यावरून खूप सारे क्वेश्चन्स बनतात. दिस इज समथिंग इथून क्वेश्चन्स बनणार आहेत. इथून क्वेश्चन्स नाही बनणार आहेत ठीक आहे. इथून क्वेश्चन्स आय एम टॉकिंग अबाउट युअर एंट्रन्स एक्झाम. तर इथून क्वेश्चन्स बनायचे चान्सेस लाईक खूप कमी आहेत. बट हा पॉईंट आहे जिथून क्वेश्चन्स खूप बनणार आहेत खूप जास्त बनणार आहेत. लाईक मेन पॉईंट आहे हा. देन त्यानंतर धिस इज वन ऑफ द पॉईंट की जिथून खूप सारे क्वेश्चन्स बनणार आहेत. सो मेन बघा दोनच पॉईंट आहेत. खूप सोपा छोटासा चॅप्टर आहे 10-12 पेजेसचा चॅप्टर आहे. तर हे दोनच पॉईंट आहेत जिथून आपल्याला मेन क्वेश्चन्स बनवायचे आहेत और सॉल्व्ह करायचे आहेत एमसीक्यू फॉर्मॅटमध्ये. अँड देन धिस इज अ लास्ट पॉईंट जो की आहे तर इथे बट काही इम्पॉर्टंट नाही आहे. इम्पॉर्टंट नाही म्हणजे पॉईंट इम्पॉर्टंट आहे बट यावर्षी नाही आहे. नेक्स्ट इयर आपण त्याच्यासाठी एक सेपरेट चॅप्टर लर्न करणार आहोत विच इज इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इग्नोर माय हँड रायटिंग नाव. इलेक्ट्रोकेमिस्ट्री नावाचा चॅप्टर आहे. तर त्या चॅप्टरमध्ये आपण हे इन डिटेल लर्न करणार आहोत. इथे पण बघू दिलंय तर लर्न तर करावं लागेल बट काही खूप मोठं नाही आहे. खूप शॉर्टमध्ये मेन्शन केलेले आहेत. त्याच्या मागच्या ज्या प्रोसेसेस आहेत ते आपल्याला नेक्स्ट इयरच स्टडी करायचे. सो अगेन हा पण काही एवढा खूप वाढीव पॉईंट नाही. सो बेसिकली जर बघितलं नवीन जर काही शिकणार असाल तुम्ही नवीन म्हणण्यापेक्षा ज्याच्यावर एंट्रन्समध्ये क्वेश्चन बनणार आहेत हे जर शिकणार असाल तर दॅट इज पॉईंट
second point and this point, balancing of reaction. Okay, first thing clear. Secondly, for JE NEET, बघा परत सांगतो मी, JE NEET साठी 11 12th अख्खच असतं, राईट? तुम्हाला 11th आणि 12th मध्ये जे काही चॅप्टर्स आहेत ते सगळेच चॅप्टर्स असतात. तुम्हाला असं काही हे नाही आहे की 11th मधले कमी चॅप्टर येतील, 12th मध्ये जास्त, असं काही नाही. सगळेच चॅप्टर आहेत, सगळ्या चॅप्टरवरून क्वेश्चन बनणार आहेत. बट इन सीईटी, सीईटी मध्ये टोटल चॅप्टर किती बघितले का रे कोणी? टोटल चॅप्टर्स किती आहेत? 11th मध्ये किती चॅप्टर्स आहेत बघितले? 16, राईट? तुझ्या 16 मधले 10 चॅप्टर्स मधूनच क्वेश्चन येतात. सीईटी मध्ये जे 11th मधून जे क्वेश्चन बनतात ना, त्याच्यामध्ये फक्त 10 चॅप्टर आहेत. प्रत्येक चॅप्टरवरून एक क्वेश्चन बनतो आणि त्या 10 चॅप्टर मधला हा एक चॅप्टर आहे. आपण जो आधी केला स्टेट्स ऑफ मॅटर तो सुद्धा आहे. आपण पहिले तेच चॅप्टर संपवणार आहोत जे तुम्हाला सीईटी मध्ये इम्पॉर्टंट आहे. सो इम्पॉर्टंट चॅप्टर, एक क्वेश्चन बनणार आहे. तुम्हाला सर एकच क्वेश्चन बनणार आहे? अरे एक क्वेश्चन पण तुमच्या रँक खूप अशा मोठ्या लाईक डिफरन्सने चेंज करतो. आणि स्पेशली 11th चे जे चॅप्टर्स असतात ना, धोज आर द रँक डिटर्मिनिंग चॅप्टर. कारण 12th मध्ये जाऊन सगळे सिरियस होतात. जे उरलेले 16 चॅप्टर आहेत 12th मधले, त्याच्याहून बरेच जण सॉल्व्ह करतील क्वेश्चन. पण हे जे 10 चॅप्टर्स आहेत त्यातले क्वेश्चन थोडे सुटत नाहीत, कॉज इग्नोर केलेले असतात. चॅप्टर कठीण नाही आहे, 11th चे चॅप्टर खूप सोपे आहेत. बट ते सिन्स फोकस नसतो ना एंट्रन्सवर 11th स्टँडर्ड मध्ये, त्यामुळे दिस इज वन ऑफ द इम्पॉर्टंट चॅप्टर. इफ यू आर एमिंग फॉर सीईटी जे नीट, वॉट एव्हर यू आर एमिंग फॉर, एक क्वेश्चन तर ह्याच्यावर नक्की बनेल. सीईटी मध्ये तर फॉर शुअर बनेल, जेई नीट मध्ये कधी बनतो कधी नाही बनेल. कारण ह्याला अल्टरनेटिव्ह इलेक्ट्रोकेमिस्ट्री आहे, कंबाईन क्वेश्चन असतात रिडॉक्स आणि इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे. त्यामुळे मग ते कधी कधी क्वेश्चन तर रिडॉक्स मधला असतो, बट तो कन्सिडर ते इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये करतात. तो दिसताना जेव्हा आपण बघू ना पीवाय क्यूज, त्याच्यामध्ये आपल्याला ह्यातले जेई नीट मध्ये कमी क्वेश्चन दिसतील, बट सीईटी मध्ये आहेत. तुम्ही बुक ओपन करून बघू शकता. ठीक आहे, चला तर मग चालू करूया विथ द क्लासिकल आयडिया ऑफ फर्स्ट पॉइंट. क्लासिकल आयडिया ऑफ रिडॉक्स रिएक्शन, ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. काय सांगितलं आपण अबाउट ऑक्सिडेशन? दॅट इट इज जस्ट ऍडिशन ऑफ, ऍडिशन ऑफ व्हॉट? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन. प्लस काढून परत ऍडिशन का लिहितोय? ओके, ऍडिशन ऑफ ऑक्सिजन भेट आहे. त्याचा एक्झॅक्टली अपोजिट जर असेल, बघा ऑक्सिडेशन रिडक्शन अपोजिटच असणार आहे. जे ऑक्सिजन मध्ये गेन होत, ऑक्सिडेशन मध्ये गेन होते, रिडक्शन मध्ये काय असणार आहे? सेमचा लॉस असणार आहे. जे रिडक्शन मध्ये गेन होते, ऑक्सिडेशन मध्ये काय असलं पाहिजे? त्याचा सेम बोलिये बोलिये. रिडक्शन मध्ये हायड्रोजन गेन होतो ना? आता काय बोलतोय रे, कुठे आहे आता? थांबला, कशाला उड्या मारताय? सांगतो तर तुम्हाला काय होतं पुढे. बघा पाच गोष्टी आहेत, नका उड्या मारू. पाच गोष्टी आहेत, नंतर नाही समजणार म्हणून सुरुवात करताना इतकी स्लो करतोय. ह्या माहिती आहेत गोष्टी, तरी त्या का सांगतोय? बिकॉज हे जेव्हा समजतं ना, ह्याच्याशी रिलेशन मध्ये बाकीच्या गोष्टी समजायच्या. टोटल पाच गोष्टी येतात. ऑक्सिडेशन म्हटलं की 5 टाइप्स ऑफ रिएक्शन असतात. त्या पाच मधलं काहीही झालं तरी ऑक्सिडेशन आहे. सेम वे रिडक्शन मध्ये एक्झॅक्टली अपोजिट पाच गोष्टी असतात. ऑक्सिजन हायड्रोजनवर नाही थांबायचं, आपल्याला अजून त्याच्या पुढे जायचंय. त्यामुळे नका उड्या नका मारू. तुम्हाला ज्याच्यावर माहिती आहे त्याच्यावर आता हे बघा काय विचारतंय ते. सो काय बोलत होतो? ऑक्सिडेशन इज युअर, हा जे ऑक्सिडेशन मध्ये गेन होणार आहे, रिडक्शन मध्ये काय असणार आहे? अपोजिट. लूज. ऑक्सिडेशन मध्ये गेन, रिडक्शन मध्ये लूज. रिडक्शन मध्ये गेन, ऑक्सिडेशन मध्ये लूज. लूज. ओके, सो फर्स्ट काय आपलं? फर्स्ट ऑक्सिडेशन वर्ड वरून काय समजतं? देर इज अ ऑक्सिजन. त्या ऑक्सिजनचं काय असणार आहे? देर विल बी इन्क्रीज. इन्क्रीज, राईट? सो ऑक्सिडेशन मध्ये ऑक्सिजन टर्म्स मध्ये जर बघतोय, तर ऑक्सिडेशन इज गेन ऑफ ऑक्सिजन. तर इन दॅट केस रिडक्शन, विच इज एक्झॅक्टली अपोजिट ऑफ इट, काय असलं पाहिजे? लॉस ऑफ ऑक्सिजन, राईट? सो इथे काय असणार आहे? ऍडिशन. इथे असणार आहे माझा लॉस ऑफ ऑक्सिजन. ओके, लॉस ऑफ ऑक्सिजन फर्स्ट स्टेप क्लिअर आहे. ऑक्सिजन, ऑक्सिजनच्या टर्म्स मध्ये सगळ्यांसाठी, बघा ज्यांना काही माहीत पण नसेल त्यांच्यासाठी पण परत एकदा रिपीट करू आपण, की ऍडिशन ऑफ ऑक्सिजन म्हटलं की काय आहे ते? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज ऑक्सिडेशन. रिमूव्हल ऑर लॉस ऑफ ऑक्सिजन इज रिडक्शन. ओके, नाउ वी नो ऑक्सिजन. फर्स्ट स्टेप वी नो ऑक्सिजन आहे. ऑक्सिजनचा आता एक्झॅक्टली अपोजिट घ्यायचा. ऑक्सिजनचा अपोजिट कोण असतो? तर हायड्रोजन असतो. ऑक्सिजनचा अपोजिट आहे आपल्याकडे हायड्रोजन.
सो इथे ऍडिशन होते तो हायड्रोजनचं काय होणार आहे सबट्रॅक्शन लॉस रिमूव्हल लॉस म्हणून जे काही वर्ड युज कराल बेसिकली निघून चाललाय हायड्रोजन जर निघून चाललाय तर काय होणार आहे दॅट विल बी माय अगेन रिमूव्हल ऑफ हायड्रोजन ऑक्सिडेशन गेन ऑफ हायड्रोजन अपोजिट झालं रिडक्शन गेन ऑफ हायड्रोजन इज माय रिडक्शन ओके तर बघा पुढचं कसं असेल ऑक्सिजन आहे हायड्रोजन आहे यू हॅव टू स्पेसिस वॉटर कंपॅरिझन करू आपण डायपोल डायपोल वगैरे बघितले होते हायड्रोजन ऑक्सिजन हायड्रोजन ओके वी हॅड व्हॉट काइंड ऑफ बॉन्डिंग हिअर काय झालं होतं इथे वॉटर हायड्रोजन बॉन्ड हायड्रोजन बॉन्डिंग काय आहे वॉटर बॉन्ड इलेक्ट्रॉन काय होतात इलेक्ट्रॉन शेअर होतात की नाही हायड्रोजन त्याचा एक इलेक्ट्रॉन ऑक्सिजन त्याचा एक इलेक्ट्रॉन शेअर करतो देर आर शेअरिंग द इलेक्ट्रॉन दे आर फॉर्मिंग अ कोवॅलंट बॉन्ड नाउ आफ्टर फॉर्मेशन ऑफ कोवॅलंट बॉन्ड व्हॉट वी सॉ इन डायपोल डायपोल इंटरॅक्शन दॅट जे काही बॉन्ड मध्ये इलेक्ट्रॉन्स आलेले आहेत ते काय होतात ऑक्सिजनचा एक इलेक्ट्रॉन हायड्रोजनचा एक इलेक्ट्रॉन काय होतो ते इलेक्ट्रॉन्स काय होतात इलेक्ट्रॉन शेअर झाले त्यानंतर काय होतं आफ्टर शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन मोर इलेक्ट्रोनिगेटिव्हच्या साईडला इलेक्ट्रॉन जातात ना मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह बेसिकली काय होतं दोघंही काय करणार आहेत आपले इलेक्ट्रॉन ट्राय टू पुल द इलेक्ट्रॉन राईट आता हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते कोणाच्या साईडला जात आहेत ऑक्सिजनची पॉवर जास्त आहे की हायड्रोजनची जास्त आहे ऑक्सिजन बघितलेले ऑलरेडी हे आपण राईट सो बेसिकली पुलिंग कॅपॅसिटी काय म्हटलं होतं त्याला एक वर्ड सांगितला होता त्या पुलिंग कॅपॅसिटीला डायपोल फॉर्मेशन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कॅपॅसिटी काय होती पुलिंग कॅपॅसिटी वॉज इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सो इथे कोण जास्त पुल करतोय रे ऑक्सिजन ऑक्सिजन सो इफ आय आस्क यू हु इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऑक्सिजन ऑक्सिजन अग्रीज विथ दिस की ऑक्सिजन इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह हायड्रोजन इज लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह और वाईस वर्सा आपण असं म्हणू शकतो की दिस इज माय इलेक्ट्रोनिगेटिव्ह दिस इज माय इलेक्ट्रोनिगेटिव्ह दिस इज माय अपोजिट इलेक्ट्रो पॉझिटिव्ह राईट इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेक्ट्रो पॉझिटिव्ह बघा आता इलेक्ट्रोनिगेटिव्ह खूप सारे इलेमेंट आहेत कसे लक्षात ठेवणार आहोत पिरियड टेबल एव्हरीवन नोज पिरियड टेबल कसं असतं यस सर पिरियड टेबल ऑक्सिजन कोणत्या साईडला येतो राईट साईडला सॉरी समोर बघितलं समोर पिरियड टेबल ठेवलं की राईट साईडला येतो राईट साईडला राईट साईड दिस इज युअर पिरियड टेबल असं असं काहीतरी पिरियड टेबल असतं तिथे इथे तुमचा हायड्रोजन आहे इथे कुठेतरी तुमचा ऑक्सिजन असतो पिरियड टेबलच्या राईट साईडला काय आहे तुमचा ऑक्सिजन राईट आणि आता ऑक्सिजन नॉन मेटल नाही ऑक्सिजन आहे ओके नॉन मेटल्सच आहेत बट आता वेगळ्या टर्म मध्ये बोलतो ऑक्सिजन आहे आणि ऑक्सिजनला इथे काय म्हणतोय आपण इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेक्ट्रोनिगेटिव्ह सो इकडे कोण झाले तुमचे इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट्स इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट्स इकडे हायड्रोजन कुठे लेफ्ट साईडला इलेक्ट्रो पॉझिटिव्ह लक्षात ठेवू शकता सोपं आहे लक्षात ठेवायला येस सो ऍडिशन ऑफ ऑक्सिजन आहे राईट साईडला विच आर इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट सो राईट साईडचा एखादा इलेमेंट मी घेतला राईट साईडचा एखादा इलेमेंट घेतला लेट से क्लोरीन क्लोरीन राईट साईडलाच असतो की नाही 17 ग्रुप मध्ये क्लोरीन आहे सो इफ आय ऍड क्लोरीन व्हॉट टाइप ऑफ रिएक्शन दॅट विल बी ऑक्सिडेशन सो राईट साईडचा कोणता इलेमेंट घ्या राईट साईडचा इलेमेंट घ्या त्याला ऍड करा तर राईट साईड साठी कॉमन टर्म कोणती युज करतोय वी आर युझिंग कॉमन टर्म ऍज इलेक्ट्रोनिगेटिव्ह व्हॉट इज इलेक्ट्रोनिगेटिव्ह which is having more pull the electrons okay so oxidation madhe ajun kay mhanu shakto mi baka ithe don separate out karuya goshti apan jara let's say blue ne karuya
सर ऑक्सिडेशन म्हणजे ऑक्सिजन ऍड होणं ना. येस सर. इलेक्ट्रोनिगेटिव्हच्या कन्सेप्ट मध्ये तुम्ही ऑक्सिडेशनला काय केलं ते नाही कळलं. हा ते पण ओके करूया अजून परत एकदा ट्राय करू. रिलेशन नाही समजलं त्यांच्यातलं. रिलेशन नाही समजलं रिएक्शन बघूया आपण. वी विल हॅव दिस रिएक्शन. दिस इज रिएक्शन. येस सर. प्लस एफ टू गिव्स एमजीएफ टू. नाउ इन दिस रिएक्शन वी डोंट हॅव ऑक्सिजन, वी डोंट हॅव हायड्रोजन. आहे का काही ऑक्सिजन हायड्रोजन तर नाहीये. बट स्टील दिस इज अवर रिडॉक्स रिएक्शन. कशी काय झाली रिडॉक्स रिएक्शन? बिकॉज दॅट इज लाईक आताच इन्क्रीज करायचंय आपल्याला. दॅट्स व्हॉट वी आर लर्निंग. ऑक्सिजन हायड्रोजन पर्यंत तर माहिती आपल्याला, त्याच्या पुढे जायचं आहे आता आपल्याला. सो त्याच्या पुढे काय असतं? इफ यू आर ऍडिंग अ इलेक्ट्रो निगेटिव्ह आयटम, ठीक आहे, ऍडिशन ऑफ इलेक्ट्रो निगेटिव्ह आयटम. इलेक्ट्रो निगेटिव्ह आयटम कुठे आहेत? राईट साइडला फ्लोरिन आहे. इथे इथे काय होते? फ्लोरिनची ऍडिशन होतीये का? फ्लोरिनची ऍडिशन होतीये. येस ऑर नो? येस. सो हे काय झालं माझं? एमजीचं काय झालं? ऑक्सिडेशन ऑफ एमजी. ऑक्सिडेशन ऑफ एमजी. एमजी कुठे असतो? इफ यूज रिमेंबर द पिरियड टेबल, ऑल दिस मॅग्नेशियम लेफ्ट साइड पी ब्लॉक. लेफ्ट साइडला असतो. लेफ्ट साइडचे एलिमेंट कोण? एस ब्लॉक. इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट. आता मी फ्लोरिनचं म्हणतो. इफ आय एम टॉकिंग अबाउट फ्लोरिन, फ्लोरिन का काय होगा? इलेक्ट्रोनिगेटिव्ह. फ्लोरिन विल गेट रिड्यूस. फ्लोरिन कोणाला तरी ऑक्सिडाइज करतोय म्हणजे स्वतः रिड्यूस होणार आहे की नाही? येस. फ्लोरिन स्वतः काय होणार आहे? रिड्यूस होणार आहे. आणि तो रिड्यूस कोणामुळे होतोय? बिकॉज ऑफ ऍडिशन ऑफ व्हॉट? ऍडिशन ऑफ मॅग्नेशियम एमजी, विच इज इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट. सो ऍडिशन ऑफ इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंटला मी काय म्हणेल? ऍडिशन ऑफ इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट विल बी माय रिडक्शन. ऍडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट विल बी माय ऑक्सिडेशन रिएक्शन. ऑक्सिडेशन. समजतंय का काय म्हणतोय मी? एक्सटेंड काय केलं? ओके. लक्षात कसं ठेवायचं त्यासाठी आपण कसं बघितलं की मला हे माहिती आहे की ऑक्सिजनची ऍडिशन काय असते? ऑक्सिजनची ऍडिशन असते ऑक्सिडेशन. ऑक्सिजन आहे कुठे माझा? लेफ्ट साईडला. राईट साईडला. सॉरी, राईट साईडला. मला इथून मी लेफ्ट करतोय ना असं. राईट साईडला. राईट. ऑक्सिजन आहे माझा राईट साईडला. राईट. राईट साईडला कोण आहेत? तर ते आहेत सगळे इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट. सो ऍडिशन ऑफ एनी इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट विल बी माय ऑक्सिडेशन. इलेक्ट्रोनिगेटिव्हचा अपोजिट कोण आहे? इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. इलेक्ट्रो पॉझिटिव्हचं काय करावं लागेल मला? ऍडिशन. काय करावं लागेल? रिमूव्हल ऑर ऍडिशन? ऍडिशन. ऍडिशन इलेक्ट्रोनिगेटिव्हची होते ना. नोट कर. बघा बघा, आरामात आरामात. परत एकदा बघू. परत एकदा ऑक्सिजन. ऑक्सिजनची ऍडिशन इज ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन इज ऍडिशन ऑफ ऑक्सिजन. व्हॉट इज ऑक्सिजन? इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट. So addition of electronegative element is oxidation. Okay. आता electronegativeचा opposite आहे electropositive. Electronegativeचं मी addition करतो तर electropositiveचं काय करेल? Minus. Reduction. Reduction of electropositive. Right. सर हे सगळं बोलतात ते फक्त एकदा लिहा ना, म्हणजे ते असं इमॅजिन नाही होत. हे बघ सगळं लिहिलेलं आहे. सगळं आपल्या दिसत नाहीये. दिसत नाहीये. सर्व सेम तसंच लिहिलं टेबल फॉर्मॅट मध्ये. क्लिअर दिसत आहे का सगळ्यांना? अजून किती क्लिअर पाहिजे? म्हणजे खूप क्लिअर नाही मान्य आहे फक्त तो आहे ना. ग्रीन कलर लिहू नका. ग्रीन कलर लिहू नका. ओके ठीक आहे. आपका हुकुम. येल्लोच. येल्लो बेटर आहे. ओके येल्लो घेऊया. ठीक आहे. तर कुठे होतो आपण? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन, ऍडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट ऑर रिमूव्हल ऑफ हायड्रोजन अँड रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलेमेंट इज माय दिस इज माय ऑक्सिडेशन. एक्झॅक्टली अपोजिट करा. इथे जर मी ऍडिशन करतो तर इथे काय करतो? सबट्रॅक्शन करतो ऑर रिमूव्ह करतो. इथे ऍड, इथे रिमूव्ह. सो इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलेमेंट, इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंटची ऑक्सिडेशन मध्ये काय असते? ऍडिशन असते. तो रिडक्शन मध्ये काय असेल?
सबट्रैक्शन असेल सो सबट्रैक्शन और रिमूवल ऑफ इलेक्ट्रोनेगेटिव एलिमेंट राइट देन इथे काय होते रिमूवल ऑफ हाइड्रोजन सो इथे एडिशन ऑफ इलेक्ट्रो पॉजिटिव समझ रहे हो रिएक्शन मध्ये सांगा चॅट बॉक्स मध्ये मला आन्सर करा की रिएक्शन मध्ये इथे कोणाचं काय होत आहे ओके डाऊट होता दिस रिएक्शन ओके चॅट बॉक्स मध्ये सांगायचं की इथे वी हॅव मिथेन सो मिथेनचं बेसिकली काय होत आहे एक्झॅक्टली ऑक्सिजन आहे त्याचं काय होत आहे देन इथे काय आहे इथिन आहे दिस इज माय इथिन त्याचं काय होत आहे आणि हायड्रोजन आहे सर म्हणजे सगळ्या रेडॉक्स रिएक्शन आहे ना हा मीन्स ऑक्सिडेशन आणि रिडक्शन वेगळ्या नाही आहेत ना ऑक्सिडेशन आणि रिडक्शन वेगळ्या नाही आहेत ना म्हणजे वेगळ्या आहेत रे उलट अपोजिट आहेत अख्ख्या सर मला एक अजून एक डाऊट होता की आपण इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍड इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट्स ऍड करतो रिएक्शन मध्ये तर मग तेव्हा ती रिडक्शन असते की ऑक्सिडेशन असते अभी तो क्या देखा भाई हमने कहां पे थे आप सर हाउ टू यूज द व्हाट इज ऑक्सिजन कोड आहे ऑक्सिजन सर नाही कळलं तर ते ऑक्सिजन कोड आहे तो सर जरा साइडला या ना मला हे बघायचं ऑक्सिजन कोण आहे इलेक्ट्रोनेगेटिव्ह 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 आहे ना कुठून समजते ते वॉटर मॉलिक्युल घे वॉटर मॉलिक्युल मध्ये डायपोल डायपोल इंटरॅक्शन बघितलं होतं ऑक्सिजन काय करत होता इलेक्ट्रॉन पुल करत होता की सोडत होता पुल करत होता पुल करत होता सो तो कोण झाला इलेक्ट्रो निगेटिव्ह पुल करतोय ना मग त्याच्याकडे जास्त इन्क्रीज होतोय मग इलेक्ट्रोनिगेटिव्ह कसा व्हाय इलेक्ट्रोनिगेटिव्ह बिकॉज इलेक्ट्रॉन पुल करतोय आणि इलेक्ट्रॉन वर चार्ज काय व्हॉट इज चार्ज ऑन इलेक्ट्रॉन निगेटिव्ह निगेटिव्ह सो मेरा ऑक्सिजन क्या बना इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेक्ट्रोनिगेटिव्ह सो ऑक्सिजन का एडिशन क्या होता है व्हॉट इज एडिशन ऑफ ऑक्सिजन ऑक्सिडेशन और रिडक्शन ऑक्सिडेशन ऑक्सिडेशन एडिशन ऑफ ऑक्सिजन is oxidation then addition of electronegative element काय असणार आहे oxidation so addition of electronegative element is oxidation removal of electropositive element is oxidation right electronegative का opposite कर दिया ना हमने electronegative चा exactly opposite आहे electropositive yes sir तो त्याची removal काय असणार आहे Removal of electropositive element is my oxidation. Electropositive element कोण आहे माझा? Mg. H2O मध्ये कोण आहे? Electropositive. H. H. So त्याचा पण removal काय असणार आहे? Oxidation. Oxidation. Yes. Anyone अजून कोण आहे? Electropositive element प्रत्येक काय म्हणतो आपण हे reaction to reaction change होणार जनरली जे राईट साईडला असतात लेफ्ट साईडला जे असतात ना पिरियड टेबलच्या एस ब्लॉक एलिमेंट्स तो जनरली धोज आर द इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एलिमेंट्स जनरली ते असतातच इलेक्ट्रोपॉझिटिव्ह सर तेच समजत नव्हतं ऑक्सिडेशन मध्ये तुम्ही इलेक्ट्रोनिगेटिव्ह कसा टाकला ते समजलं नव्हतं ऑक्सिजनला कम्पेअर कर दॅट्स वाय आपण सुरुवात क्लासिकल कन्सेप्ट होऊन केली ऑक्सिजन म्हणजे सर आता जे समोरच्या स्क्रीनवरच्या काय झालं रिएक्शन वरती मिथेन रिड्यूस होतोय ना मिथेन मध्ये काय होतंय मिथेन मध्ये काय होते सांगा बरं मिथेनचं काय कन्वर्जन हायड्रोजन रिमूव्ह हायड्रोजन रिमूव्ह हायड्रोजन गेटिंग रिमूव्ह मिथेन आपला कन्वर्ट कशामध्ये होतोय सीओ टू म्हणजे ऑक्सिडाइज होतोय फर्स्ट ऑफ ऑल काय काय होतंय ते बघा हायड्रोजन ऑफ ऑक्सिजन हे होतंय की नाही हायड्रोजन रिमूव्हल ऍड होतोय बघा आपल्या कन्सेप्ट मध्ये तो ऑक्सिडेशन मध्ये बसतो की रिडक्शन मध्ये बसतो ऑक्सिडेशन काय झालं माझं दिस इज बाय ऑक्सिडेशन ओके ओके अपोजिटली इथे पण बघू शकतो ऑक्सिजनचं कन्वर्जन इथे H2O मध्ये जे झालंय इथे काय झालंय Addition of hydrogen. Gain of hydrogen.
right? Gain of hydrogen. Gain of hydrogen is why? Reduction. बघा सो पहिला कोट पण होता इथे काय सांगत होता की वेअर देअर इज अ ऑक्सिडेशन देअर इज ऑलवेज अ रिडक्शन. एनसीआरटी मधला फर्स्ट कोट आहे, छान एनसीआरटी बुक मला त्यामुळे आवडतात. प्रत्येक चॅप्टरची सुरुवात एक कोट ने करतात, खूप भारी कोट असतो. लाईक सांगतानाच त्यांनी सांगितलं की व्हेनेव्हर देअर विल बी ऑक्सिडेशन, कोणाचं ऑक्सिडेशन होत आहे तर त्या सेम टाइमला देर विल बी रिडक्शन. काय रिडक्शन असणार आहे रे? पण ऑक्सिडेशन करतोय कोण? हु इज गोइंग टू डू ऑक्सिडेशन? ऑक्सिडायझेशन. ज्याच्याकडे हायड्रोजन असेल तोच करेल ना ऑक्सिडेशन. असं काही रेफ्रिजरेशन मध्ये केवढ्या गोष्टी बघितल्या आपण, फक्त हायड्रोजन असला की थोडी होणार आहे. सेकंड रिएक्शन मध्ये काय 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 सेकंड रिएक्शन मध्ये पण हायड्रोजन होत. सेकंड रिएक्शन मध्ये हायड्रोजन आहे का इथे? दुसरी पुढची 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 स्लाइड इथे. अरे तेच तर म्हणतोय ना, एका रिएक्शन कुठं लिमिटेड नाहीये आपलं आयुष्य. आता आपण 11-12 मध्ये आलोय, सो दुसऱ्या हायड्रोजन ऑक्सिजन वर लिमिटेड नाही आहोत आपण. त्यासाठी तर एवढ्या वेगवेगळ्या डेफिनेशन बघितल्या, तर नुसतं ऑक्सिजन आणि हायड्रोजनला लिमिटेड नाहीये. तर दिस इज इट कॅन बी लाईक त्याला वाढवू शकतो आपण इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह अँड इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलेमेंट. काय बोलत होतो? ऑक्सिडेशन जेव्हा होणार आहे, कोणामुळे होणार आहे ऑक्सिडेशन? ऑक्सिडायझिंग एजंट रे, सो दॅट कॅन बी एनिथिंग. जस्ट इट इज नॉट नेसेसरी की फक्त ऍडिशन असेल, ऑक्सिजन प्रेझेंट जरी नसेल. जशी ही रिएक्शन इथे प्रेझेंट आहे का? ऑक्सिजन आहे का याच्यामध्ये? इथे प्रेझेंट आहे का ऑक्सिजन? मग त्याला म्हणायचं का की नाही, मग ही ऑक्सिडेशन रिडक्शन रिएक्शन नाही झाली? नाही, कारण की इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे. Yes. So it is not just addition of oxygen or reduction. What we are saying, whenever there is oxidation, oxidation will happen because of some oxidizing agent. Oxidizing agent kon asnar ahe? Who are going to do your oxidation. Jo oxidation karnar ahe. Right? Oxidation kona madhe they karatay? Kashamule honar ahe? Because they undergo reduction. Swata reduce honar ahe, then dusrya madhe oxidation karnar ahe. Yes or no? तर असं म्हणू शकतो आपण, जेव्हा ऑक्सिडेशन पण होतं आणि रिडक्शन होतं त्याला रिडॉक्स रिएक्शन म्हणतात. अरे वा, अरे हे तर आधीच माहिती आपल्याला, हे तर आहेच ऑलरेडी नोन आहे की रिडॉक्स म्हटलं की ऑक्सिडेशन आणि रिडक्शन असणारच आहे. म्हणून तर रिडॉक्स म्हणतोय ना. रिडॉक्स वर्ड कुठून आला? पहिल्याच पेज वर सांगितलं रिडॉक्स वर्ड कुठून आलं बघ ना. रिडॉक्स वर काय आलाय? रिडॉक्स मधला रेड इज फॉर रिडक्शन, ऑक्स इज फॉर ऑक्सिडेशन. हे दोन्ही रिएक्शन होतात म्हणून तर रिडॉक्स रिएक्शन म्हणतोय. ओके, आपण ह्या रिएक्शन मध्ये होतो. इथे काय होणार आहे बघा, इथे काय होतंय? इथेन रिड्यूस्ड, ऍडिशन ऑफ हायड्रोजन झाली, हायड्रोजन ऍड झाला इथल्या पेक्षा. इथे जास्त हायड्रोजन आले, सो ऍडिशन ऑफ हायड्रोजन आहे. रिडक्शन झालं. ओके, सेम वे जर त्याच ह्याच्यामध्ये इथे जर आपण बघितलं ना, आता त्याच्यासाठी आपल्याला अजून इलेक्ट्रॉन ट्रान्सफर बघायचं आहे. इलेक्ट्रॉन ट्रान्सफर अजून बघितलं नाहीये, बट हे जर बघतोय ना, तर रिडक्शन करण्यासाठी आता रिस्पॉन्सिबल कोण आहे? रिस्पॉन्सिबल फॉर रिडक्शन H2. हा काय झाला माझा? H2 इज रिड्युसिंग एजंट. रिड्युसिंग एजंट हा कोण झाला माझा? धिस इज माय रिड्युसिंग एजंट. बघा लक्षात येतोय का रे एजंट मधला फरक? खूप जण कन्फ्युज असतात त्याच्यामध्ये, रिड्युसिंग एजंट ऑक्सिडायझिंग एजंट लक्षातच येत नाही. ओके, आणि हा काय होणार आहे? रिड्युसिंग एजंट स्वतः काय होणार आहे? ऑक्सिडायझेशन. ओके, इटसेल्फ इज गोइंग टू अंडरगो ऑक्सिडेशन. बघा त्याच्याकडे हायड्रोजन कमी झाला की नाही. जर तुम्ही थोडं ऑब्झर्व केलं तर आपल्याकडे CH2 CH2 होता, CH2 CH2 होता, आणि इथे हायड्रोजन हायड्रोजन आहे. एक हायड्रोजन दुसरा हायड्रोजन, ह्याची ऍडिशन जेव्हा इथे होतीये तेव्हा इथे बघा, इथे हायड्रोजन अप्लाय होणार आहे, इथे हायड्रोजन अप्लाय होणार आहे. सो ह्या हायड्रोजन 1 हायड्रोजन 2, हायड्रोजन 1 कच हायड्रोजनची क्वांटिटी वाढली की कमी झाली? H1 इथे काय होता? हायड्रोजनच्या कनेक्शन मध्ये होता. इथे आहे का तो हायड्रोजनच्या कनेक्शन मध्ये? नाही. त्याच्या त्या हायड्रोजन मध्ये काय झालं? रिमूव्हल ऑफ हायड्रोजन झालं. हां कमी झालं ना सर. रिमूव्हल ऑफ हायड्रोजन झाला, रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज
ऑक्सिडेशन ऑक्सिडेशन तर मग CH2 सोबत तो ऍडच झाला ना काय तिथं वरती तुम्ही दिले बघा आता अरे आपण ह्या हायड्रोजन बद्दल बोलतोय रे ह्या H2 बद्दल ह्या H2 मध्ये काय झालं सांग ह्या H2 मध्ये काय झालं त्याचा तर एक हायड्रोजन निघून गेला ना हा एक गेला बघा इथे तो हायड्रोजनच्या कॉन्टॅक्ट मध्ये होता हा H1 ला फोकस कर H1 काय होता हायड्रोजनच्या कॉन्टॅक्ट मध्ये होता इथे आहे का तो आता त्या हायड्रोजनच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही का तो H1 इथे आहे H2 इथे आहे कॉन्टॅक्ट मध्ये आहेत का हे नाही तिथं काय झालं हायड्रोजन रिमूव्ह झाला सो ते काय झालं ऑक्सिडेशन झालं तर बघा आता ऑक्सिडेशन पण झालं रिडक्शन पण झालं दोन्ही अल्टरनेटली होणारच आहे देर इज ऑक्सिडेशन देर इज रिडक्शन अँड दॅट रिएक्शन इज व्हॉट दॅट रिएक्शन इज अ व्हॉट रिडॉक्स रिएक्शन डाउट होता सर H2 जो आहे ना H2 गॅस तर मग तो तिकडे जाऊन ऑक्सिडाइज झाला पण सर म्हणजे ह्याचा अर्थ काय की सी पण इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे ना मी सांगितलं होतं इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍड केल्यावर ऑक्सिडाइज होतो सी हा एक्झॅक्टली बॉर्डर लाईन ला येतो यू कॅन कन्सिडर एज इलेक्ट्रोनिगेटिव्ह यू कॅन कन्सिडर एज इलेक्ट्रोपॉझिटिव्ह कार्बन जो आहे जेव्हा इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन बघू कार्बनचे इलेक्ट्रॉन 6 इलेक्ट्रॉन्स असतात सो इट कॅन गिव्ह 4 इलेक्ट्रॉन इट कॅन टेक 4 इलेक्ट्रॉन एनिवे तो जे पाहिजे ते बनणार आहे त्यामुळे कार्बनला कन्सिडर नाही करायचं इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सर तुम्हाला कसं कळलं काय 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 तुम्हाला कसं माहिती काय विचारलं तुम्हाला कसं कळलं ऑक्सिडेशन आहे का रिडक्शन अरे तिथं फोकस नको पुढच्या याच्यावर बघ ना ह्या पे क्या आहे हायड्रोजन के पास क्या आहे तुम्हारे पास दो हायड्रोजन है त्यामध्ये एक हायड्रोजन पे काय आहे हायड्रोजन आहे ना H1 H2 त्याच्यामध्ये एका हायड्रोजनवर फोकस करा त्याच्याकडे काय आहे ब्ल्यू मधला जो हायड्रोजन त्याच्याकडे हायड्रोजन आहे इथे जेव्हा जातोय तुम्ही जेव्हा इथे जाताय तेव्हा तो आहे का त्याच्याकडे नाही रिमूव्ह होतोय क्लिअर करून परत सांगा ना म्हणजे ते अजून क्लिअर होईल ते गिचमिडच झाली सगळी ओके बघा जरा एक्सपांड करूया आपण कलर करू थोडं दिस इज योर H1 तुमच्या तरी रियल लाईफ एक्झाम्पल मध्ये लवकर समजतं पहिले ह्याच्यात करूया नाही झालं तर बघ आपण काहीतरी एक्झाम्पल ऍड करू हे तुम्ही पहिलंच घेताय ना परत येस येस पहिलं नाही म्हणजे आता जी रिएक्शन तीच ना येस H2O बघा हा ब्ल्यू वाला हा मॉलिक्युल ऍज इट इज इथे आहे ठीक आहे का क्लिअर ठीक आहे का येस सर आता इथे माझ्याकडे ग्रीन वाला हायड्रोजन हा तिथे गेला अँड येल्लो वाला हायड्रोजन इथे आला आता लेट्स फोकस ऑन दिस येल्लो हायड्रोजन लेट्स फोकस ऑन दिस येल्लो हायड्रोजन व्हेन इट इज हिअर इथे त्याच्याकडे काय आहे हॅज अ हायड्रोजन हायड्रोजन आहे की नाही तो आता इथून इकडे जेव्हा जातोय तेव्हा ह्या येल्लो हायड्रोजनकडे आहे का तो हायड्रोजन नाहीये ना मग हायड्रोजनची काय झाली ऍडिशन झाली की रिमूव्हल झालं ह्या मायनस टर्म्स ऑफ धिस साइड काय होतंय देर इज अ रिमूव्हल ऑफ हायड्रोजन येल्लो हायड्रोजनचा काय झाला रिमूव्हल झाला रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज व्हॉट रिड्यूस झाला एक हायड्रोजन रिडक्शन तेच रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज व्हॉट ऑक्सिडेशन हे काय झालं H2CH3CH3 ऑक्सिडेशन ऑक्सिडेशन लेट्स टॉक अबाउट धिस वन इथे बघा ह्या कार्बन कार्बन हे जे काही आहे C2H4 आहेत इथे जाऊन काय होतंय 6H हायड्रोजनचं काय झालं ऍडिशन झालं रिमूव्हल झालं ऍडिशन ऑफ हायड्रोजन रिडक्शन येत आहे का लक्षात कार्बनच्या पर्स्पेक्टिव्ह बघितलं तर काय होणार
कोणाच्या पर्स्पेक्टिव्ह ने कार्बनच्या सीच्या कार्बन ते आता कार्बनचं सांग ना काय झालं कार्बन क्रे एका कार्बन क्रे लेट्स फोकस ऑन दिस कार्बन ह्या कार्बन क्रे काय आहे तिथे किती हायड्रोजन आहेत सांग दोन दोन इथे आलास की काय होते त्याचं किती हायड्रोजन झाले तीन हायड्रोजन झाले सो हायड्रोजनची ऍडिशन झाली रिमुव्हल झाला गेन ऑफ हायड्रोजन लॉस ऑफ हायड्रोजन काय गेन ऑफ हायड्रोजन रिडक्शन हायड्रोजन गेन ऑफ हायड्रोजन इज व्हॉट रिडक्शन रिडक्शन रिएक्शन सो कार्बनचं काय आलं रिडक्शन झालं इथे पण बघितलं होतं सेमच होतं ठीक आहे जायचं नेक्स्ट वर ऑक्सिडेशन कुठे झालं इथं सॉरी सर मी हा हायड्रोजन जो आहे त्याच्याकडे इथे काय आहे इन धिस फॉर्म एच टू मध्ये त्याच्याकडे काय आहे कोणाशी कनेक्टेड आहे हायड्रोजन एच टू सोबत हायड्रोजनशी कनेक्टेड आहे इथे जाऊन तो आहे का त्याच्याशी कनेक्टेड नो इथे त्याच्याकडे एक हायड्रोजन होता इथे आहे का त्याच्याकडे हायड्रोजन नो मग काय झालं तिथे ऑक्सिडेशन का ऑक्सिडेशन कसं काय ऑक्सिडेशन कुठून झालं सांग बरं सर त्याने गिव्ह केलं सोडून दिलं ना हायड्रोजन जेव्हा हायड्रोजन सर मीन्स हायड्रोजन आहे ना इथे मग दोन्ही हायड्रोजन सर पण ते दोघं कनेक्टेड नाही आहेत ना मीन्स तो त्यांच्यातला इथे हायड्रोजन होता इथून त्याचा हायड्रोजन कमी झाला सो लॉस ऑफ हायड्रोजन झाला लॉस ऑफ हायड्रोजन इज व्हॉट ऑक्सिडेशन सॉरी सर मी आता जॉईन झालो त्यामुळे मला एकदम अहो सर लाईट गेलती त्यामुळे मी कव्हर करतो कव्हर करतो नेक्स्ट वन बघूया आपण आन्सर पाठवू येस येस पाठवा ना ए यातलं समजलं ना रे दोन्ही दोन्ही रिएक्शन येस नेक्स्ट वन पहिल्याचं तर तुम्ही देऊन ठेवलेले आन्सर पहिल्याचं कोणत्याचं एमजी वालेचं हो ह्याचं दिलेलं आहे का आन्सर येस अरे स्टील बघा हे सांगा ना लेट्स ट्राय टू टॉक अबाउट ऑक्सिडायझिंग रिड्युसिंग एजंट कोण आहे ओके हे सांगायचं तुम्ही ऑक्सिडायझिंग एजंट रिड्युसिंग एजंट इन दिस सर हे लिहायचंय का हो लिहायचंय ना हे लिहिलं नाही का नाही तर तुमच्या कसं लक्षात राहणार आहे जर लिहिलं नाही तर सर ते आधीच लिहित होतो तुम्ही ते टेबल दाखवणार होता ना आधी टेबल आधी अंडरस्टँड करा टेबल इम्पॉर्टंट आहे का अंडरस्टँड झालं तर तुम्ही तुमचं टेबल बनवाल टेबल तर फायनल हे आहे रे की जे काही शिकलोय त्याचं फायनल दिस इज इट कन्क्लुजन शिकलोय ते तर माहित पाहिजे काय आहे सर त्यांची स्टेट नाही स्लाइड दाखव ना मागची स्लाइड दाखव ना सर मागची स्लाइड अरे ही नाही ह्याच्या पुढची हा ही सर आपण त्याचे स्टेट्स लिहायचे का म्हणजे कुठल्या स्टेट मध्ये प्रेझेंट आहे गेशेस वगैरे कंपल्सरी आहे लिहिलं तरी चालेल नाही लिहिलं तरी चालेल काही जास्त फरक नाही पडत गॅस मधलंच आहे ना कारण सगळं नाही असं काही नाही लिक्विड आहे की कुठेतरी हे काय सर हा सर ते प्रोडक्ट मध्ये पहिला टर्म एच थ्री सी आहे ना सेकंड एक्झाम्पल मध्ये दॅट इज सी एच थ्री सी एच थ्री इथेन सी टू एच सिक्स पण लिहू शकतो ना हो ते ऍडिशन समजावी म्हणून तसं दिलंय अच्छा तर नेक्स्ट घ्या ना म्हणजे इक्वेशन येस ते लिहित होतो स्क्रीनशॉट काढून घ्यायचा काढून घेतला सर येस ओके सो बघा आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगायचं ह्याच्यामध्ये ऑक्सिडेशन रिडक्शन तर सांगितलं ऑक्सिडायझिंग एजंट कोण आहे रिड्युसिंग एजंट कोण आहे आणि इथे ऑक्सिडेशन कोणाचं झालंय रिडक्शन कोणाचं झालंय एजंट कोण आहे सगळं सांगायचं बघा इथे काय काय एक्सप्लेन सांगायचं ऑक्सिडेशन कोणाचं झालं तो कंपाऊंड रिडक्शन कोणाचं झालं तो कंपाऊंड देन ऑक्सिडायझिंग एजंट कोण आहे रिड्युसिंग एजंट कोण आहे हे कंपाऊंडचं नाव जाते का ऑक्सिडायझिंग एजंट ऑक्सिडेशन मधलं कन्फ्युजन दूर होतंय का काही चार बॉक्स मध्ये सांगायचं चार बॉक्स मध्ये सांगायचं आहे सगळ्यांना आन्सर करू दे फिर हम पूछ देंगे सर ते एसएनसीएल2 आहे ना एस
एसएनसीएल टू यस तीन तीन एसएन इज फॉर तीन त्याचा एटॉमिक सिंबॉल एसएन आहे एसबी येतो ना सर टेन ला एसबी काय असते एसबी अँटीमोनीचा आहे सॉरी डू वी हॅव एनी आन्सर्स सब प्रायव्हेटली आन्सर करा असं नाही एवढी वजवा करतात का अरे एवढी वजवा नका करू रे सबको मौका दो आन्सर करने का सगळ्यांनी त्यांचं डोकं लावू दे सर सेकंड एक्झाम्पल सांगायचं आहे ना फर्स्ट एक्झाम्पल मध्ये ऑक्सिडायझिंग एजंट रिड्युसिंग एजंट सेकंड एक्झाम्पल मध्ये ऑक्सिडेशन रिडक्शन कोणाचं होतं ऑक्सिडायझिंग एजंट कोण आहे रिड्युसिंग एजंट कोण आहे सगळं सांगायचं ओके लेट्स आस्क कोणाला विचारूया आपण एनीवन हँड रेज करा इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स सर एचजी काय बरोबर काय पहिले ते सांगा मर्क्युरी काय आलं काय आलं बरोबर कोणतं आहे ते सांगा ना पहिले आन्सर अरे एक्सप्लेनेशन घेऊ ना चुकीचं एक्सप्लेनेशन पण घेऊ अरे असू दे काय होतंय चुकलं तरी चुकलं काही प्रॉब्लेम नाही घाबरायचं नाही आपल्याला पहिलाच दिवस आहे पहिल्या दिवशी थोडी चुकणार आहे म्हणजे चुकलं तरी काही होणार आहे उद्या चुकलं तर प्रॉब्लेम असेल आणि परवा मेजर प्रॉब्लेम घरी जाऊन बसा काय उपयोगच नाही अवनी 47 यस सर यस दिस वन कोड कोड आहे सर एम जी इज द ऑक्सिडाइज्ड एंड इज ऑक्सिडाइजिंग एजंट एंड एफ इज रिड्यूस्ड एंड इज रिड्यूसिंग एजंट करेक्ट आहे का नो नो सर नो सर फर्स्ट ऑफ ऑल ऑक्सिडाइज कोड झाला रिड्यूस कोड झाला सांग अवनी हु इज ऑक्सिडाइज हु इज रिड्यूस स्वतः ऑक्सिडाइज होतोय सो तो दुसऱ्याला काय करेल रिड्यूस करेल सो तो एजंट कोणता झाला मग रिड्युसिंग इट सेल्फ इज गेटिंग ऑक्सिडाइज बघा तुम्ही स्वतः यु आर तुम्ही स्वतः कोणाला तरी चॉकलेट देताय राईट तुम्ही देताय म्हणजे तुम्ही कोण झाला गिव्हर झाला तुमच्याकडचं काय होणार आहे एक्झॅक्टली अपोजिट होणार आहे ना राईट स्वतः ऑक्सिडाइज होत आहे स्वतःकडचा लॉस होतोय तेव्हा तुम्ही दुसऱ्याला देताय दुसऱ्याकडचा गेन होतोय तुमचा लॉस होतोय ना सो अपोजिट टर्म असणार आहे सो तुम्ही जर ऑक्सिडाइज झालाय तर तुम्ही दुसऱ्याचं काय करणार आहात रिडक्शन करणार आहात सो एजंट कोणता झाला रिड्युसिंग एजंट राईट सो एम जी काय झाला माझा रिड्युसिंग एजंट एफ टू वर्ड काय झालंय देर इज ऍडिशन ऑफ वॉट ऍडिशन ऑफ एम जी इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलेमेंट सो ऍडिशन ऑफ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलेमेंट इज रिडक्शन राईट सो हा रिड्यूस होतोय इट इज गेटिंग रिड्यूस तो दुसऱ्याचं काय करणार आहे ऑक्सिडेशन इट इज गोइंग टू ऑक्सिडाइज सो तो एजंट कोणता झाला ऑक्सिडाइजिंग एजंट बघा येते का लक्षात येस नेक्स्ट वन अनुष्का सर एकदा एक्सप्लेन करा ना परत ओके बघ एमजी चं काय होतंय सांग एमजी मध्ये देर इज अडिशन ऑफ एफ फ्लोरिन काय होतोय एमजी मध्ये ऍड होतोय राईट सो देर इज अडिशन ऑफ इलेक्ट्रॉनिगेटिव्ह इलेमेंट फ्लोरिन इज इलेक्ट्रॉनिगेटिव्ह इलेमेंट There is addition of electronegative element. Oxygen पण काय ऑक्सिजन पण काय आहे ऑक्सिजन इज नथिंग बट इलेक्ट्रॉनिगेटिव्ह इलेमेंट ना नेगेटिव्ह राईट सो ऑक्सिजनची ऍडिशन काय असते
ऑक्सिडेशन सो ऍडिशन ऑफ इलेक्ट्रोनेगेटिव्ह एलिमेंट काय झालं ऑक्सिडेशन तो स्वतः ऑक्सिडाइज होतोय इट सेल्फ इज गेटिंग ऑक्सिडाइज सो तो कोणाला दुसऱ्याला काय करणार आहे रिड्यूस करणार आहे तो एजंट कोणता झाला एजंट झाला रिड्युसिंग एजंट इकडे काय होतंय एफ मध्ये फ्लोरिन मध्ये देर इज ऍडिशन ऑफ एमजी एमजी इज इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट नाऊ हायड्रोजन इज युअर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह इलेमेंट ऍडिशन ऑफ हायड्रोजन इज व्हॉट addition of hydroxy addition of hydrogen reduction. Reduction so addition of electropositive element will be reduction itself is getting reduced so to dusra konal tari kay karel it will oxidize so to agent konta zala agent oxidizing agent jo oxidize karnar hai dusryanna oxidize karto na so that is by oxidizing agent samajlo ho ho yes सर कसं ओळखायचं इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेक्ट्रोपॉझिटिव्ह कसं ओळखायचं रे कसं ओळखायचं सांगा बरं कसं ओळखायचं लेफ्ट साईडला असतील पिरियॉडिक टेबल इलेक्ट्रोपॉझिटिव्ह लेफ्ट साईडला कोण आहे राईट साईडला कोण आहे हे एमजी कुठे आहे तुझ्या लेफ्ट साईडला की राईट मेटल्स आणि नॉन मेटल सारखं करू शकतो ना सर आपण येस मेटल नॉन मेटल पण ऑप्शन आहे बघा आता पिरियॉडिक टेबल नाही शिकलोय सो आता बिंदास उघडून बसा नंतर आपण अख्खाच्या अख्खा पिरियड टेबल शिकणार आहे सो तेव्हा बघायत बसायची गरज नाही पण सर क्वेश्चन नंबर 2 सांगा ना सेकंड क्वेश्चन अनुष्का आहे सर मी SnCl2 कंपेअर केलं याच्यामध्ये सो काय कंपेअर केलंय SnCl2 ओके सो जे क्लोरीन इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे त्याची ऍडिशन होते Sn2 4 झाला सो म्हणजे इलेक्ट्रोनेगेटिव्ह दोन सेकंड हे इथून इथे होते HgCl2 मध्ये Hg चे मॉलिक्युल वाढले म्हणजे मॉलिक्युल्स वाढले दॅट्स व्हाय तो रिडक्शन असंही बघू शकतो की Cl चे मॉलिक्युल्स कमी झाले राईट झाले सर म्हणजे HgCl2 ना HgCl2 तो जर 2 Hg असतील तर काय झालं पाहिजे ते Hg2Cl4 असं असतं ना एजी डबल डिफरंट वेने म्हणू शकतो ना असं तसं म्हणतो मी कारण एजी आता एजी हा तुम्हालाच माहित नाहीये इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे यु आर नॉट शुअर अबाउट दॅट 100% शुअर नाही पण मला माहितीये पण तुम्हाला नाही माहितीये ना आता क्लोरीन पण तुम्ही म्हटलं मध्ये येतो कुठेतरी क्लोरीन मध्ये येणार आहे कार्बन मध्ये कार्बन मध्ये होतो क्लोरीन काय क्लोरीन ब्रोमिन आयोडीन 17 ग्रुप एकदम लेफ्ट साईडला बघा इथे काय झालं एजी डबल झालं ना सो सीएल पण डबल झाला असता सो 4 व्हायला पाहिजे होते बट ते काय तिथे डिफरंट वे कॅनस आहे की देर इज अ डिक्रीज इन क्वांटिटी ऑफ सीएल ऑर डिक्रीज इन क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट रिमुव्हल ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट काय असतं रिडक्शन म्हणजे हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे ना रिडक्शन नाव इट सेल्फ इज गेटिंग रिड्यूस तिथे काय होतंय इट सेल्फ इज गेटिंग रिड्यूस सो तो दुसऱ्यामध्ये काय करेल ऑक्सिडाइज काय झाला माझा ऑक्सिडायझिंग एजंट समजतंय का नक्की सगळ्यांना समजलंय येस सर एनीवन हॅव्हिंग डाऊट इन दिस सर एजी तेवढाच राहतो ना सीएल टू चा काउंट तो 4 Cl2 वरून 2 Cl2 येतो मी दोन्ही वेळे सांगितलं तुम्ही समजण्यासाठी दोन्ही वेळेने समजू शकता की सीएल चा काउंट कमी आहे और एजी चा काउंट जास्त आहे बोथ वे यू कॅन अंडरस्टँड एजी तर तेवढाच राहतो एजी सीएल टू चा एजी टू सीएल टू झालाय ना पार्ट टू कोएफिशिएंट आहे ना सर टू दोन्हीला एकाला फक्त एजीला नाहीये ना एजी तेवढाच राहतोय फक्त सीएल टू कमी होतोय
सर विनाकारण कन्फ्युजन बोथ वे समजू शकता रे तुम्ही की सीएल टू कमी झालाय और एचजी इंक्रीज झालाय इथे एचजी सीएल टू फॉर्म्युला आहे इथे एचजी टू सीएल टू फॉर्म्युला आहे सो एचजी इंक्रीज झाला ना येस स्टॉइचोमेट्रिक कोएफिशिएंट नका फोकस करू तो तुम्ही बोथ वे समजू शकता ज्यांना ज्या वेने समजायचंय रिमूवल ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह और एडिशन ऑफ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह जे सोपं वाटतंय ते समजून घ्या बोथ इज रिडक्शन सो ते रिड्यूस होतोय एचजी सीएल टू इज गेटिंग रिड्यूस सो वॉट इट विल डू इन अदर कंपाउंड इट विल ऑक्सिडाइज स्वतः रिड्यूस झाला दुसऱ्याला ऑक्सिडाइज करतोय सो तो काय झाला माझा ऑक्सिडाइजिंग एजंट समजे सर एक डाउट होता येस सर ह्याच्याशी रिलेटेड नाहीये पण सर एलिमेंटशीच रिलेटेड आहे विचारू बोल बोल सर आपलं जे मॉडर्न पिरियॉडिक टेबल आहे त्याच्यात सर डिसाइडेड आहे की राईट साईडला सगळे नॉन मेटल्स असतात मॅक्सिमम आणि लेफ्ट साईडला सगळे मेटल्स असतात सो सर असं काय एक्सेप्शन आहे का की राईट साईडला आपल्याला कोणता मेटल दिसतोय एक्सेप्शन राईट साईडला मध्ये पर्यंत दिसतात और देर इज अ मेटलॉइड सिरीज त्याच्या खालती जे कोणी आहेत ते सगळे मेटल्स आहेत तुझे सो राईट साईडला पण मेटल्स आहेत इफ यू सी पी ब्लॉक पी ब्लॉक चा पार्ट जो आहे ना हे बघ पिरियड टेबल इथे कुठेतरी होतो ना मेटलॉइड सिरीज ही अशी असते इथे राईट सो हा इथला जो पार्ट आहे इथला पार्ट ते काय असणार आहे तुझे मेटल्स सर सर आता आपल्याला असं इक्वेशन दिलं त्याच्यात ते काय काय विचारू शकतात कोण ऑक्सिडाइज होतंय कोण रिडक्ट होतंय आणि कुठले एजंट कोण आहे तेवढंच ना रिएक्शन एवढाच क्वेश्चन म्हणणार आहे सर आणि ह्याच्यावर अख्खा चॅप्टर आहे हे तर पहिले दोन पॉईंट झाले फर्स्ट टू पॉईंट आपण अंडरस्टँड केले खूप सिम्पल होते नेक्स्ट ऑक्सिडेशन नंबर आणि त्याचा बॅलन्सिंग ऑफ रिडॉक्स रिएक्शन तेवढेच इम्पॉर्टंट आहेत खूप सोपे पण एकदम सोपे आहेत काहीच कठीण नाहीये फक्त पॉइंट एकदा समजले पाहिजेत चला हे लिहून घ्या आजचं एवढं शिकलोय आपण लिहून झालं ज्यांचं नाही झालं त्यांनी एकदा लिहून घ्या सर येस सर अटेंडन्स बद्दल बोलायचं होत बोल ना ग्रुप पण सर 82 रोल नंबर आहे ना सर तो 82 रोल नंबर आहे ना कुठतरी आहे काय माहित सर तो ना मॅथ्सचे लेक्चर एकदम फुल अटेंड करतो आणि तुमच्या लेक्चरला आले की दररोज मेसेज करतो की आय एम अटेंडिंग फ्रॉम युट्यूब कोण आहे नाव काय त्याचं सर नीरव काल पण 11:30 ला मेसेज केला त्यांनी आणि आज पण केलाय ठीक आहे करूया आपण त्याच्या घरी फोन विचारू त्याच्या घरी नीरव म्हणजे तो का प्रॉब्लेम आहे सर तो म्हणला माझा झूमचा प्रॉब्लेम आहे ग्रुपवर मेसेज टाकला तुमचा लेक्चर केमिस्ट्री फोबिया असेल त्याला पण मला पण होत असं तर मला सकाळी सकाळी नाही झाला झूम ने का फोबिया सकाळी नाही हा कारण की रात्र हे वायफाय बी रात्रीचं बंद करते तर सकाळचं जरा स्लो चालतो इफ समवन इज सेइंग की आय एम अटेंडिंग फ्रॉम युट्यूब त्या केस मध्ये त्यांना नोट सबमिट करायला सांगायचं सर मी तेच केलं सर मी तेच केलं सेम मेसेज केलं ज्या मोमेंटला ते नोट सबमिट करतील त्या दिवसाच्या त्याच वेळेस त्यांना अटेंड मार्क करायचं अटेंडिंग फ्रॉम युट्यूब सांगितलं की प्रेझेंट मार्क केलं असं नाही करायचं हा सर अटेंड मार्कच करायचं नोट सबमिट केल्या तर प्रेझेंट मार्क त्या पण लगेच काय असं नाही की नंतर कधीतरी करतोय दोन दिवसांमध्ये त्याच दिवशी केल्या तर सर रामाय नावाचा एक मुलगा आहे सर आज सकाळी मॅथ्सच्या लेक्चरला मी बोललो तर लिस्ट बघत होतो त्याला स्क्रीनशॉट पाठवला की तू नाहीये तरी म्हणतोय अरे मी आहे तुझं काहीतरी स्क्रीनशॉटचा टायमिंग बघा तुम्हाला पाठवलंय मी 9:37 नाही काढलंय बघा तो जेईचा जेई मॅथ्स नाहीये का तू नाही सर त्याच्या 5 मिनिटांनंतर जेई सुरू झाली लगेच नव्हती झाली सर त्याला म्हणलं मी सरांनी कोणी असं म्हटलं ना की प्रेझेंट आहे तर काय करा नोट्स मारा त्याच दिवसाच्या हा सर मी त्याला सांगितलं बाजू गरज नाही मला सेव डेचा तुमचा ग्रुप हा सर 90 पुढचा बाय द वे जेवायचा ब्रेक घ्या 12:45 ला फिजिक्स चालू होईल काय 12:45 छान आहे कधी आणि हा क्लास कधी संपतोय
हा संपला की विषय संपला आजचा. आता उद्या बघू नवीन पॉइंट. उद्या काय सर एक मिनिट एक लास्ट पॉइंट राहिले ते पण लिहून घ्यायचे आपल्याला. स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनशॉट नुसते ठेवू नका नोटबुक मध्ये पण पाठव. आमच्यामध्ये कोण आहे लीडर 90 वाला ह्याच्यात? मी आणि अजून कोण काय माहिती कशात? कौशल सर. कौशल रोल नंबरच दिले नाही तुमचे ना अजून सर. 90 मध्ये कौशल आहे सर. मी जेई अटेंड नाही करत होते त्याचा अटेंडन्स काय माहित नाही मला. ठीक आहे जेई चा नका करू अटेंडन्स सर. पुढचं कौशल्य अश्विनी होती का मला असं वाटतंय. अश्विनीला सर पुढचं दाखवा ना. सर नव्हतं सांगितलं बहुतेक कौशल की आदित्य होता माहित नाही. ओके मी होती पण सर. हा तू होतीस. कौशल पण होता सर. ओके कौशल पण डन सर. थांबा सर थोडा दोन मिनिटं सर. घ्या घ्या लिहून घ्या सर. REAGENT म्हणजे काय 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 सेकंड वर्ड डेफिनेशन मधलं रिएजंट काय ते रिएजंट. हां म्हणजे रिएजंट कन्सिडर्ड जस्ट अ केमिकल कंपाउंड ऑर अ सबस्टन्स. सबस्टन्स तर लिहिलंच आहे केमिकल कंपाऊंड. येऊ दे का नाही हे समजून घेतलं ना आपण लिमिटिंग रिएजंट वगैरे ना त्याला. आता रिएजंटला तुम्ही काही वर्ड युज करू शकता पुढे. रिएजंट इज जस्ट अ केमिकल कंपाऊंड ऑर अ सबस्टन्स. हे घेतलं ना हे समजून घेतलं की नाही ऑक्सिडेंट ऑर ऑक्सिडायझिंग एजंट रिडक्टंट ऑर रिड्युसिंग एजंट नाही समजलं का? वर्ड नाही हा वर्ड नाही युज केला आपण. हा वर्ड युज नाही केला बट हे तर समजून घेतलं ना. येस सर. येस आजचं जे झालंय तेच लिहायला सांगतोय. सर आता लिव्ह नाही करायचं ना? हा लिव्ह म्हणजे तुमच्यावर आहे. 12:45 ला फिजिक्स चालू होणार आहे सो तेव्हा पाहिजेत प्रेझेंट सर. आणि आमच्या माझ्या ग्रुप मध्ये अशी बंधन आहे ज्यांनी मॅच पण म्हणजे चेक केला ना तेव्हा तेव्हा पण नव्हती आणि आता पण नाही आहे. हा त्यादा अब्सेंटच करायचं बघ. हा सर तुम्ही एक वेळ मॅच मध्ये अटेंडन्स नका घेऊ कारण मॅच मध्ये कसे काही जण ड्रॉप पण आहेत. मॅथ्स ड्रॉप्स वाले ड्रॉप वाले पण आहेत. फिजिक्स केमिस्ट्री मध्ये घेत जा सगळे असले पाहिजे. सर बट त्यांनी इन्फॉर्म केलं पाहिजे ना की ते नाही येत. हा ना इन्फॉर्म पण नाही करत सर. मॅथ्सला 95 होते आता 92 स्टार्टिंगला. केमिस्ट्री 98 होते सर. 98 स्टार्टिंगला. आज लय जण अटॅक झाले. उद्या उद्यापासून कॉल चालू होते. तर त्यांना तुम्ही आवडत नाही वाटत? मला मी आवडून केमिस्ट्रीचा अभ्यास करणं तुम्हाला इम्पॉर्टंट. येस सर. येस सर. चांगलं शिकवत काही बिघडणार नाही असं काय. माझं काहीच बिघडणार नाही. आणि तुम्ही तुम्हाला रिव्ह्यू फॉर्म हवेच असेल तर रिव्ह्यू फॉर्म टाकू आपण. तुम्ही जे काही निगेटिव्ह येतील रिस्पॉन्स आले तर त्या केस मध्ये बघता येईल. असं काही नाहीये सर. चांगलं शिकवतात तुम्ही. इतकं पण काय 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 किती निगेटिव्ह आलेले मागच्या वेळ फॉर्मवर? ऍव्हरेज काहीतरी 9.2-9.3 होता. ओहो.